नमस्कार, मी आकाश काळवागे, राहणार नांदगाव. माझा व्यवसाय अगोदर मी शेती करायचो. शेती नुसती शेती परवडत नाही. शेतीला काहीतरी जोडधंदा म्हणून काहीतरी पाहिजेत, म्हणून मला त्या मशीनच्या व्यवसायात थोडा एंट्री करायची होती. माझ्या मित्रांकडे कोणाकडे महिंद्रा आहे, कोणाकडे काही वेगळ्या कंपनीच्या मशिनरीज आहे. म्हणून मग मी त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या सल्ल्यानुसार बुल कंपनीची मशीन घेतली. त्याच्यानंतर जवळपास मी आता 1.5-2 वर्ष आले मला. आता लेआउटचे कामं केलोय, प्लॉटिंग वगैरे. त्याच्यानंतर मुरुम, रोड कटिंगचे कामं, गाळाच्या शेतीत जे आपण गाळ टाकतो त्याचे कामं. मशीनचा रोडरचा विषय म्हटलं तर असं आहे, बाकीच्या मशीनीपेक्षा ह्या रोडर मध्ये मटेरियल शिल्लक बसतं, म्हणजे जास्त प्रमाणात बसतं. म्हणजे हवा गाडी जे पण भरायचं म्हटलं तर बाकीच्या मशीनीपेक्षा कमी वेळात जास्त काम होतं, म्हणजे कमी टायमात भरपूर गाड्या भरल्या जातात. आणि परत विशेष म्हणजे तिची उंच हाईट पण भरपूर उंच आहे. बाकीच्या मशीनी सारखं नाही त्याला ते स्लॅब करून वरती उंचावर न्यायचं काम नाही, म्हणजे त्याला रॅम लावायचं काम पडत नाही. जे टाइम बाकीच्या मशीनी घेतात त्याच्यापेक्षा 15-20 मिनिटं तरी पटकन लवकर काम होऊन जातं. आणि ताकद पण रोडर मध्ये भरपूर आहे.